तर आम्ही की नाही घरातून बघा निघालो बाहेर। हे बघा वांग्याची रोपं किती मोठी रोपं आहेत। क्या मस्ती करतोय। आता दोघांना मी खाऊ पण आणला होता, म्हणजे आईच नाही, त्यांना पण त्यांच्या भावना असतात। अच्छा, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आणि आता संध्याकाळची वेळ वाजली तर मला वाटतं 4:45 झाले असतील। तर मी आणि कुणालच्या बाबा आम्ही आता बाहेर चाललो। बाहेर म्हणजे नर्सरीमध्ये निघालोय। आपल्याला एक दोन झाडं पण खरेदी करायचे आहेत आणि खत वगैरे आणायचे, म्हणून आता चाललोय। तर रिक्षा सांगितले, रिक्षा येते म्हणून आम्ही थांबलेलो आहे, त्यांची वाट बघतोय। तर चला तुम्हाला पण दाखवते थोडंफार जे काय आम्ही खरेदी करू ते, आणि खत वगैरे जे काय घेऊन ते सगळं तुमचे शेअर करते। कुठल्या नर्सरीमध्ये जाणार ते काय अजून काय माहीत नाही, आता कुणालच्या बाबा कुठे नेत आहेत त्या नर्सरीमध्ये जायचं। पण मला असं बहुतेक वाटतंय की कासरड्याला नर्सरी एक आहे, खूप छान नर्सरी आहे, तर बहुतेक तिकडेच जातील म्हणून एक अंदाज तुम्हाला सांगितला। तर चला निघूया आता आपण। तर आम्ही की नाही घरातून बघा निघालो बाहेर। शेरूला माहिती पडलं ना आम्ही जाते म्हणून, तर रिक्षा आहे अर्ध्यावरती, त्यांना आता फोन केलेला, आता येईल रिक्षा। पिशवी दे माझ्याकडे, तर पिशवीमध्ये बॉटल घेतले पाण्याची, दुसऱ्या पण एक दोन वस्तू घ्यायच्यात। चला हा चला, ही बघा रिक्षा आली। तर खूप दिवसांपासून आमचं नर्सरीला जायचं प्लॅनिंग होतं, पण ते राहून जात होतं। आज वेळात वेळ काढला, म्हटलं आज काही करून नर्सरीमध्ये जायचं, आणि तसं आम्ही मग संध्याकाळच्या वेळेस बघा निघालो। आता हे जे रिक्षावाले आहेत ना, ते आमच्या वाडीतलेच रिक्षावाले आहेत, म्हणजे प्रवास खर्च आपला परवडतो, चांगले आहेत ते। थोडंसं तुम्हाला धरणाचं काम पण शेअर करते। तर हे बघा, हे असं आमच्याकडे धरणाचं काम आता इथवर आलेलं आहे, म्हणजे पाऊस चालू व्हायच्या आधी जितकं शक्य होईल तितकं काम आहे धरणाचं लवकर करण्याचं त्यांचं चालू आहे। आणि आमची लगबग सांगते, म्हणजे पाऊस आता लवकरच चालू होणार, त्याच्यामुळे झाडं आणायची आहेत, खतं आणायची आहेत। आपल्या जी काही झाडं आपण लावलेली आहेत, आंब्याची आहेत, काजू, जितकी सगळीच फुलझाडं आहेत, सगळी जितकी पण झाडं आहेत त्यांना सगळं खत पाणी करायचं आहे। गेल्या वर्षी खूप कमी प्रमाणामध्ये खत पाणी केलं होतं, कारण गेल्या वर्षी थोडीशी आम्हाला त्यात आर्थिक अडचण होती। आता जी सत्य परिस्थिती आहे त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते। त्यावेळेस नव्हतं सांगितलं, पण यावर्षी सांगते, कारण ती वेळ असते ना वाईट बघा निघून गेलेली आहे आपली। जेव्हा वाईट वेळ असते त्यावेळेस काहीही बोलायचं नाही, तो टाईम जाऊन द्यायचा, आणि तो टाईम गेल्यानंतर ज्या काही गोष्टी असतात ना त्या शेअर करायच्या। तर ह्यावर्षी सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, आणि त्याच्यामुळे म्हटलं गेल्या वर्षी आपण जास्त असं खत पाणी झाडांना केलेलं नाही, ह्यावर्षी म्हटलं व्यवस्थित सगळं म्हणजे खर्चाचा अंदाज घेऊन आम्ही खत पाणी करायचा विचार केला। आणि झाडं लावायची म्हटली, झाडं लावली का त्यांना खत पाणी करणं हे गरजेचं असतं। आता तुम्हाला नर्सरीबद्दल सांगते थोडंसं, म्हणजे जेव्हा पण झाडं आम्ही आणलेली आहेत आणि लावलेली आहेत, तुम्हा सर्वांच्या बऱ्याच कमेंट असतात की ताई तुम्ही झाडं कुठून आणता, कुठल्या नर्सरीमधून आणता। त्याची पहिल्या वर्षी जी आम्ही झाडं लावली होती ना, ती आमच्या तळेरमध्येच एक नर्सरी आहे, आता तिचं मी नाव नाही सांगत तुम्हाला, तिकडनं आणली होती। ती झाडं थोडीशी आम्हाला महाग पडली होती, कारण तेव्हा आम्हाला काही अंदाज नव्हता। पण आत्ता जेव्हा पण आम्ही घराबाहेर पडतो, कुठे कामानिमित्त आपण बाहेर जातो, त्यावेळेस आम्हाला जेव्हा नर्सरी दिसते कुठेही असेल, तर तिथे आम्ही जाऊन आहे ना झाडं वगैरे बघतो, कारण आमची आवड आहे ती, कुणाला जेव्हा माझा छंद आहे झाडं म्हणजे, त्याच्यामुळे कुठे काही चांगलं मिळतं ह्याचा अंदाज आता आम्हाला बरोबर आलेला आहे। तर आत्ता कुणालच्या बाबांनी ठरवलं की आपण कासारड्याला जाऊया। कासारड्याला एक नर्सरी आहे, प्रवीण नर्सरी, खूप मस्त नर्सरी आहे। गेल्या वर्षी आम्ही बरीचशी रोपं तिकडनं आणली होती, खूप कमी प्राईजमध्ये, आणि मुख्य काय तर तिकडचे जे मालक आहेत बोलत ना, खूप चांगली माणसं आहेत ती। तर हे बघा आम्ही नर्सरीमध्ये आलेलो आहे, कासारड्याला आहोत, प्रवीण नर्सरीमध्ये। खूप मोठी नर्सरी आहे ती। तर रिक्षा आम्ही पुढे पाठवले, आता झाडं आम्ही बघत बघत चाललो आहे। चला आता काय काय घ्यायचं आहे ते कुणाला जेव्हा ठरवतं। आता मस्त परिसर आहे, खूप असा मोठा परिसर आहे। ही बघा वांग्याची रोपं किती मोठी रोपं आहेत, सगळे लाईनीत लावलेले आहेत, त्यांच्याला फुलं सुद्धा आलेली आहेत। हां
हे सगळं कलम करून ठेवलं. हे बघा कसं असं डोकं असतं ना. हां ही सगळी ही काजूची रोपं आहेत. भरपूर मोठी आहे नर्सरी. बघा हा सगळीकडे चाफाच चाफा आहे. इथे चाफ्याचा सगळीकडे सुगंध पसरलाय. सगळी झाडं चाफ्याची आहेत. चाफ्याचा जरा विचार ना कितीला आहे रोप आहे ते. नाही नाही घ्यायचं नाही, फक्त विचारायला सांगते. वेगळा आहे का तुमच्याकडे? चाफ्याची काय किंमत आहे हो? हां आपल्याकडे आमच्याकडे ह्यांच्या घातलंच आहे चाफा. 150 रुपये किंमत आहे बघा चाफ्याची. आपल्या घरी जो आहे ना चाफा तोच आहे बघा. आणि भरपूर अशी फुलं लागलेले आहेत जिकडे तिकडे. चाफ्याचा सुगंध. तुम्ही फुलं काढत नाही काय हो? ही मला वाटतं सागाची वाटतं ना. हे बघा हे साग आहेत विकायला ठेवलेले आहेत. ते समोर ते नारळ आहेत, वेगवेगळ्या जातीचे नारळ असं. म्हणजे सगळे अशी झाडं जी आहेत ती लाईनीमध्ये लावून ठेवलेली आहेत. हे लिंबू आहेत वाटतं ना. हे लिंबू. हे कोकम. तेच रतांबे म्हणजेच कोकम. इथे जरा विचार ना गरम मसाल्याचं. ऐकलं का? गरम मसाल्याचं. नाही नाही विचारूया ना आपण हा लावू शकतो ना आपण. जामचं सफेद जाम आहे का विचार. हो हे कसलं शोचं झाड आहे का? अळूचं आहे हो? शोच आहे. अळूच्या पानांसारखं आहे ना. अळूच्या पानांसारखं आहे ना. नीरफणस. ती पानं वेगळी दिसत ना. अच्छा नीरफणस. नीर ना. वेगळं वेगळं काहीतरी. चांगली जर तुम्ही खत पाणी व्यवस्थित घातलात ना सेंद्रियचं तर म्हणजे लावल्यामध्ये पुढच्या वर्षी पण धरते. आमची ती वारसा आली होती. आता हे किती वर्ष झाली या झाडाला? 2-3 वर्ष पडले मला बोलले 2-3 वर्ष. अच्छा हा 8 टाका हे शेंगा बाहेर सांभाळून न्यायला लागणार आहे. चला खड्डा वगैरे व्यवस्थित काढून द्या. घराजवळ लावला तर चांगलं होईल. ते घराजवळ नाही लावायचं. मी साहेबांशी बोलणं झालंय ते असं मोठं होतं बोलले. मोठं होतं पण ते जरा बहुतेक झाडाला घराच्या बाजूला म्हणजे असं रेग्युलर खत चालू राहिलं ना पाण्याचं वगैरे बाथरूम बिथरूमचं पाणी तर अजून चांगलं. अच्छा म्हणजे पाणी भरपूर लागतं. आम्ही देऊ पाण्याची सगळी सोय करून ठेवू. त्या झाडाची जोपासना करू. आम्ही तयारच आहोत. ते पण काय नाही काय असं टाकत राहायचं. ते हे आहे का ऑल स्पायसेस म्हणतात ना ते आहे का तुमच्याकडे? दाखवा ना जरा. ऑल स्पाइस हे पण हे सावलीमध्ये लावायला लागतं ना. ऊन सावळी चालते. नारळाची रोपं असतील ना तर नारळाच्या मध्ये लावलं तरी चालेल. अच्छा ह्याचे किती? असं प्लॉट करायला हवं असं काही नाही. ह्याची किंमत किती आहे विचारते. हा विचारा जरा बघा. पण हे सावली पाहिजे ना. असं काय आहे ना गरम मसाल्याचं. एकदम सावळी अशी नको. आता हे ऑल स्पाइस म्हणजे हे नाही ना मसाल्यांचा वास. ते तेजपत्ता बघा असं त्याचं झाड नाही ना हे. त्याचं पण आहे. हे बघा वास. तेजपत्ता सगळी जी मसाल्याची झाडं आहेत ना सगळ्याचा वास ह्याला एकालाच येतो म्हणून ऑल स्पाइसेस. अच्छा म्हणजे दालचिनी आणि ते तेजपत्ता एकच झाड. सगळ्याचा वास ह्याला येतो. अच्छा हा हा. तेजपत्ता वेगळा. दालचिनीची पानं छान आहे. सुगंध सुगंध मस्त आहे. ह्याची पानं वापरायची सुकून. ह्याची काय किंमत आहे विचारा जरा. विचारा. तुम्हाला घ्यायचंय का? घ्यायचंय मला. झाडं मोठी झाली जाते. हा पण सावलीमध्ये लावायचं असतं काय? एकदम सावली नको. जरा विचारा तुमच्या मिस्टरांना विचारा जरा. काय विचार म्हणजे हे जे ऑल स्पाइसेसचं झाड आहे ते सावलीमध्ये लावलं चालतं का असं? ऊन सावळी चालते. एकदम सावळी नको आहे त्याला. गडद सावली नको आहे. तुम्ही जर का आजूबाजूला म्हणजे कासारड्याच्या आजूबाजूला कुठे राहत असाल, तळ्याच्या आजूबाजूला कुठे राहत असाल तर जरूर या नर्सरीला भेट द्या. आता इथे जाण्याचं कारण पण तुम्हाला मी सांगते. रिझनेबल प्राईसमध्ये इथे सर्व झाडं उपलब्ध आहेत खूप कमी बजेटमध्ये. आणि आपण सांगितलं की थोडेफार पैसे कमी करा तर ते कमी करतात सुद्धा. प्लस अजून एक गोष्ट की जी काही माहिती तुम्हाला झाडांबद्दल हवी असेल
म्हणजे कोणत्या झाडाला कोणतं खत द्यायचं, किती प्रमाणात द्यायचं, म्हणजे आपल्याला समजा माहिती नसेल तर सगळी माहिती ते देतात आपल्याला. आणि असं पण नाही की कंटाळा करत किंवा काही, असं काही नाही. जितके पण तुम्ही प्रश्न विचारा सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे असतात. त्याच्यामुळे आम्हाला ही नर्सरी जी आहे ना खूप बेस्ट वाटली. गेल्या वर्षीपासून जी काही झाडं आपल्या बागेमध्ये आलेली आहेत ती सगळी झाडं ह्याच नर्सरीमधून आलेली आहेत. म्हणजे कधी कधी आम्हाला असं वाटतं की पहिल्या वर्षी जी आम्ही झाडं खरेदी केली ती त्या नर्सरीमध्ये का गेलो असं कधी वाटतं. पण ठीक आहे, आत्ता आपल्याला उशिरा माहिती पडलं आहे, पण चांगली नर्सरी आपल्याला आता सापडली आहे झाडांसाठी. हा बस बस, किती लाड करू, किती नुकसान केलं आईचं धुंड्या. अरे हा बस काय करते, आईस्क्रीम दिला ना खायला, आईस्क्रीम खायला की. हा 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 बस बस खाली. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. बागेमध्ये गुड बॉय बनला, बागेमध्ये गुड बॉय, बागेमध्ये. अच्छा मी तुम्हाला खाऊ आणणार की नाही, आईस्क्रीम आणून दिला की नाही, पहिला आईस्क्रीम दिला की नाही. गुड बॉय गुड बॉय गुड बॉय. हो कोण चला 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 बसा बसा बसा, मी जेवण करताय पटकन. हा ड्रेस फाडायचा ना आईचा. काय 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 हा हो हो छान आहे माझे पप्पू ते. काय म्हटलं लाडका आईच्या. हा बस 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 बस, मला हात दे. बसा खाली खाली बसा. हा बेटा बसा खाली. गुड बॉय गुड बॉय. हां तर आता हे घरी आलेला चहा, म्हणजे चहा बनवूनच गेली होती, थोडासा गरम केला आणि आता चहा पितोय. कुणाला जेव्हा पिऊन झालेत आणि इथं गॅसवरती जेवण करायला सुरुवात केली. भाज्या चिरून यांच्यासाठी लावलेलं आहे, कुकर लावलाय. आणि झाडं जी आणलेली आहेत ना, म्हणजे 3 झाडं आणलेली आहेत ती आता बाहेर ठेवलेली आहेत. तुम्हाला मी उद्या सकाळी दिवस उगवेल ना तेव्हा दाखवेन, कारण आता अंधार झालाय बाहेर. 3 झाडं कोणती ते पण तुम्हाला मी सांगते. नीरफणस, मला भरपूर अशा ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही नीरफणस घेऊन या. तर नीरफणचं झाड भेटलं आपल्याला नर्सरीमध्ये, ते आणलेलं आहे. परत ऑल स्पायसेस हे झाड, मला जेव्हा आम्ही ते झाडं लावली ना, जेव्हा राहायला आलो त्यावेळी बऱ्याच ताईंनी मला कमेंट करून सांगितलं की ऑल स्पायसेस म्हणून एक झाड मिळतं, ते तू आणून लाव. तर ते सुद्धा मला मिळालं नर्सरीमध्ये, ते सुद्धा घेतलेलं आहे. आणि अजून कुठलं घेतलं आहे, हां सीताफळाचं झाड घेतलेलं आहे. डाळिंबाचं झाड नव्हतं त्यांच्याकडे, नाही नव्हतं ना. हां त्याच्यामुळे ते डाळिंबाचं झाड राहायला आणायचं. आणि अजून सदाफुलीची फुलं वगैरे आहेत ना, ते पण आपल्याला घ्यायचे आहेत, पण ते आत्ता नाही. म्हणजे पुन्हा आमची एक फेरी होणार आहे नर्सरीमध्ये, त्यावेळेस मग घेऊ आपण. तर असे 3 झाड आणलेले आहेत. शेरू जाम मस्ती करतोय. आता दोघांना मी खाऊ पण आणला होता, म्हणजे आईस्क्रीम त्यांना आवडतं म्हणून आईस्क्रीम आणलेला. आल्याला पहिले त्यांना आईस्क्रीम खायला दिला तेव्हा ते शांत झालेले आहेत जाम. आता तो भांडतोय आमच्याशी, असं आहे शेरूचं. तर चला आता जरा हे जेवण करून घेते. तुला घे ना, मला नको. तर आजचा की नाही दुसरा दिवस. रात्री तुम्हाला झाडं दाखवायची होती पण अंधार खूप होता, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, सकाळी उठल्यावरती झाडं दाखवते. तर समोरच्या साईडला ना झाडं ठेवलेली आहेत, झाडं पण दाखवते आणि झाडांची प्राईज आहे ना ती पण तुम्हाला सांगते, म्हणजे जर का कोणाला घ्यायचे असतील तर उपयोगी पडेल. या ना इकडं, कोणाच्या बाबा सांगतील थोडंसं. ही बघा ही अशी झाडं, ही 3 आणलेली. हे कसलं सीताफळाचं झाड आहे ना, सीताफळ. हां कलम केलेलं आहे, सीताफळाचं कलम आहे. आणि हे झाड आहे ना 100 रुपयाला घेतलेलं आहे, म्हणजे प्राईस त्यांनी जास्त सांगितली पण कमी केले ना. आणि हे बघा हे ऑल स्पायसेस जे तुम्ही सर्वांनी मला सांगितलं होतं ना घेऊ रे म्हणून, तर हे आणलेलं आहे. आणि हे झाड पण आपल्याला 100ला पडलेलं आहे. 150 रुपये प्राईस त्यांनी सांगितली होती पण 100ला दिले. आणि हे बघा हे नीरफणस बघा, फणस हाय पण कसा बघा, पानं बघ. हां पानं बघा याची. आम्ही पण हे पहिल्यांदाच सगळं बघितलेलं आहे. म्हणजे सगळ्यांना असं वाटलं की हे पपईचं झाड आहे म्हणून, कारण आम्ही येते वेळी मार्केटमध्ये पण थांबलो होतो ना, तर काही जणांनी प्रश्न केले की हे पपईचं झाड आहे. तेव्हा त्याला सांगितलं की हे पपईचं नाही आहे, फणसाचं झाड आहे. कोणाला म्हणजे विश्वास नाही. कशी ना पानं दिसत, वेगळी दिसत ना पानं, पपईसारखी पानं. हां हे पण कलम केलेलं आहे काय, कलम आहे. म्हणजे किती वर्ष झालं काय बोलले ते, 2-3 वर्ष झालं. हां ना, नाही पण ते कधी धरणार काय बोलले नर्सरी. अच्छा
आहे झाड ते चांगलं. हे असं आता ह्याची पण प्राईस सांगते. हे झाड थोडंसं महाग आहे, 500 रुपयाला पडले हे झाड आम्हाला. हां, आता ही अशी झाडं बघा जवळजवळ ठेवलेली आहेत, कारण झाडं लावायला अजून वेळ आहे, म्हणजे इतक्यात नाही लावणार. जेव्हा पाऊस पडणार ना त्यावेळेस मग लावणार आहे. झाडांना कसं एकटं सोडायचं नसतं. खूप सारी घेतली ना हां, की त्यांना एकत्रच ठेवायचं, असं वेगवेगळं ठेवायचं नसतं. ठेवायचं नाही. त्यांना पण त्यांच्या भावना असतात. अच्छा, हां हां आपण वेगळं करून त्यांना हाणलं ते एकत्र असतात ना तिकडे. हां हां बरोबर. हां, म्हणून मग ही सगळी झाडं बघा आता इथे ठेवलेली आहेत एक साईडला. बसा रे शांत. तर आमची की नाही घरातली कामं आता चालू झालेली आहेत. अजून पण झाडं की नाही आणायची बाकी आहेत, म्हणजे फुलझाडं वगैरे आणायची आहेत. पण इतक्यात नाही, अजून थोडा वेळ जाऊ दे. आणि काय बरं आपली गाडी येऊ दे मग. काल आम्ही रिक्षा करून गेलो होतो, त्याच्यामुळे जितकं शक्य झालं तितकं रिक्षामध्ये सामान आम्ही घेऊन आलो. असं जागा थोडीशी कमी पडली ना. हां हां, खत पण आणले. खतात तर तुम्हाला सांगितलंच नाही ना, दाखवलं नाही. गांडूळ खत आहे ना ते. गांडूळ खताची पिशवी घेतलेली आहे, 50 किलोची आहे ना. आणि ही जी पिशवी आहे गांडूळ खताची ती 700 रुपयाला घेतलेली. ही बघा इथे ठेवलेली आहे. हे सगळं खत आपल्याला झाडांना टाकायचं. आणि अजून पण थोड्याशा वस्तू आणायच्या बाकी आहेत, पण त्या आता आपली गाडी येईल त्यावेळेस मग घेऊन येणार. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.